कैवल्य हॉस्पिटलच्या स्पेशल वॉर्डमधील शुभ्र चादर अंथरलेल्या बेडवर अमिता बसली होती काजळी साठल्या मनाने. अमिताची आई बाजूच्या स्टुलावर बसून रडत होती तर बाबा येरझारा मारत होते खोलीत प्रचंड अस्वस्थपणे. पायसमोर सरळ रेषेत ठेवून उशीला टेकून बसली होती अमिता शून्य नजरेने पंख्याकडे बघत. बाबांच्या बऱ्यापैकी चढ्या आवाजाने भानावर आली ती. आता काय पंख्याला लटकायचा विचार आहे का? फॅड चालेल ना हल्ली जीव द्यायचं. काय तर म्हणे डिप्रेशन, मूर्खाचा बाजार नुसता. काही विचार करणं नाही मागचा पुढचा, चालले संपवायला स्वतःला. ठिकऱ्या झाल्या असत्या ठिकऱ्या, गोणीत कराव्या लागल्या असत्या गोळा. अक्कल शून्य कुठली, गेली आपली तोंड वर करून रेल्वे ट्रॅकवर. काहीच पडलेली नाही की नवरा आहे, 12-13 वर्षाचा मुलगा आहे, थोबडवून काढावं वाटतंय. अहो पुरे आता, आधीच मनस्थिती बिघडली तिची. कशाला आणि भर टाकताय त्यात, नाही करायची ती पुन्हा अशी. काय ग नाही ना करणार असं काही पुन्हा? अगं बोल काहीतरी, बघ बघ तरी काय बोलते का? डोक्याला ताप नाही तर? मी तर म्हणतो जायलाच हवी होती ट्रेन अंगावरून. कशाला यायला हवं होतं अमरावानी वाचवायला? उगा मरूच द्यायला हवी होती. चांगला सोन्याचा संसार, काही अवदसा सुचावी. अहो तुम्ही जरा शांत व्हा पाहू, तुमची तब्येत बिघडायची अशाने. जा बरं बाहेर जाऊन बसा, आणि कुणी आलंच भेटायला घरच्यांच्या व्यतिरिक्त तर बाहेरूनच बोलवण करा. सांगा डॉक्टरनी सक्तीची विश्रांती सांगितली आहे. अगं घरचे आले तरी आपल्याच. अमररावांच्या घरचे कोण कशाला येतील हे अशा नवरा मुलाला वाऱ्यावर सोडून मरू पाहणाऱ्या मुलीचं तोंड बघायला? आणि न आलेलेच बरे, आपण तरी कोणत्या तोंडाने सामोरं जाणार आहोत त्यांना. अमिताच्या बाबांनी दरवाजा उघडतच हे शेवटचं वाक्य टाकलं आणि धाडकन दरवाजा आपटत ते बाहेर निघून गेले. अमिताची आईही तोंडावर पदर ठेवून रडतच बाहेर गेली मागोमाग. अमिता आत्ताही फक्त बघत होती डोक्यावरच्या त्या फिरणाऱ्या पंख्याकडे. अचानक तो पंखा जसा काही उलटा फिरू लागला तिच्यासाठी आणि जास्त वेगात. अमिताच्या डोळ्यासमोर आली होती तिची पहिली झालेली भेट दीपांकरशी. दीपांकर शारंगपाणी. अमिता ज्या कॉलेजमध्ये लेक्चरर होती तिथे टीचिंग फॅकल्टी मेंबर म्हणून नव्यानेच भरती झालेला. प्रचंड देखणा, रुबाबदार आणि अतिशय लागवी. शिकवायचा इकॉनॉमिक्स सारखा रटाळ सब्जेक्ट आणि हातातही असतं कायम काल मार्क्स नि अमर्त्य सेन. पण जेबेवर मात्र असे साहिर, गुलजार, फाजली वगैरे मंडळींची सततची उठबस. साहित्याची प्रचंड जाण, जागतिक सिनेमाचा, संगीताचा गाढा अभ्यास, किशोरच्या खूप जवळ जाणारा बेस असलेला आवाज नि कुठेही गाणं म्हणायची तयारी आणि सहज सोपी अशी अंगी असलेली वक्तृत्व कला. अल्ट्रा मॅग्नेट होता दीपांकर, अगदी मानवी बर्मुडा ट्रँगलच. 6-8 महिन्यातच कॉलेजमधील मुलींचा हार्ट थ्रोप झाला होता दीपांकर, पण तो मात्र आकृष्ट झाला होता त्याच्याहूनही 6-8 वर्षांनी मोठ्या असलेल्या अमिताकडे. आकर्षक, बांधेसूद, बुद्धिमान अमिता सुरुवातीला त्याला इग्नोर करत होती, पण हळूहळू तिच्यातील विझाईच्या वाटेवर असलेले स्त्रीत्व सुद्धा खेचलं गेलं होतं दीपांकर मधील टिपेवर असलेल्या उन्मुक्त अशा पुरुषाकडे. 6 फूट उंच दीपांकरच्या मागे बुलेटवर बसून त्याच्या खांद्याचा हलकासा आधार घेणारी अमिता आता त्याच्या पोटाभोवती हातांचा विळखा मारून बसू लागली होती. त्याच्या त्या फ्लाइंग मशीन जॅकेटचा होणारा उबदार स्पर्श, हेल्मेटमधून बाहेर येत वाऱ्यासोबत भुरभुरणारे यंग इम्रान खान सारखे त्याचे ते मानेवर रुळणारे कुरळे केस आणि त्यातून येणारा तो कोलोन वॉटरचा गंध, त्याच्या कानांच्या पाळ्यांमधून येणारा डिओचा मंद असा सुगंध आणि सतत तोंडात ऑर्बिट चघळण्याने येणारा तो थंडगार सुवास, एकंदरच कम्प्लीट पॅकेज होता दीपांकर. कुठल्याही स्त्रीला त्याच्यावर आरक्त होण्यासाठी उद्युक्त करू शकेल असा. आणि अमिताच्या ह्या अशाच भारल्या अवस्थेत दीपांकर तिला त्याच्या घरी घेऊन गेला होता एके दिवशी कॉलेज सुटल्यावर. पावसाळी कुंद दुपार आणि घरी फक्त ही दोघं. तिच्या खूप जवळ येत कानात एका नजमची फुंकर मारली त्याने. दो तेज हवा हो की बुनियाद है तुफावर, या तुम ना हसी होते या मैं ना जवा होता. नव्हती सावरू शकली मग अमिता स्वतःला, नव्हती अडवू शकली मग अमिता दीपांकरला. त्या जादू यमलातून जेव्हा बाहेर आली अमिता, दीपांकर उभा होता खिडकीपाशी उघड्या अंगाने. एक हात भिंतीवर ठेवून एका हाताने सिगरेट पीत स्वतःचे कपडे ठीकठाक करत अमिता जाऊन बिलगली त्याच्या पाठमोऱ्या पिळदार अंगाला. दीपांकर वळला नि हसला बघून अमिताकडे. ती त्याच्या भरदार छातीवर डोकं टेकू पाहतच होती की त्यानं थांबवलं तिला नि म्हणाला, बायको निघाली आहे तिच्या आईकडून, तासाभरात पोहोचेल. तिची आज शेवटची सोनोग्राफी होती, अजून थोडे दिवस. एकदा का डिलिव्हरीसाठी ती गेली तिच्या आईकडे की 4-5 महिने तरी फक्त तू आणि मी, देन नो टाइम लिमिट.
हे बोलून दीपांकरने डोळा मारला अमिताला आणि फिल्टरमधून आलेली सिगरेट जमिनीवर टाकत त्याच्या स्लीपरने ती विझवली. अमिताला त्या क्षणी त्या सिगरेटमध्ये नि स्वतःमध्ये काहीच फरक पडला नव्हता. काम झाल्यावर ओढ निवल्यावर पायाखाली चिरडलं होतं दीपांकरने दोघींनाही. शिसारी आली अमिताला, किळस आली तिला स्वतःचीच. चार पाच महिने तरी फक्त तू आणि मी, दॅट्स व्हॉट ही सेड. आणि नंतर म्हणजे मी सबस्टिट्यूट त्याच्या बायकोची, त्याची निव्वळ सोई बायको नसतानाची. गॉश व्हॉट द हेल आय हॅव डन ऑल दिस. चाळीशीत मी घसरूच कसा दिला पाय माझा, तेही एका अशा स्वार्थी माणसासाठी. तुटलेल्या अमिताने स्वतःला गोळा करत इकडे तिकडे पडलेलं तिचं सामानही गोळा केलं आणि काहीही न बोलता घराबाहेर पडली ती. रिक्षात बसून घरी आली आणि बांध फुटला अमिताचा. ओकसा बोक्षी रडू लागली ती. संध्याकाळचे 6 वाजायला आले होते. मुलगा शाळेतून यायची वेळ झालेली, पाठोपाठ अमरचीही वेळ झालेली ऑफिसहून परतायची. काहीतरी ठरवून स्वतःशीच अमिता उठली. तिच्याकडून घडलेली अक्षम्य चूक तिने एका कागदावर लिहिली. त्या चिठ्ठीची घडी घालून त्यावर अमर लिहिलं तिने आणि अमरच्या ड्रॉवरमध्ये ती चिठ्ठी ठेवून अमिता बाहेर पडली. ट्रेनच्या हॉर्नचा कर्णकर्कश्य नि रक्त गोठवणारा आवाज, गर्दीचा मोठ्याने झालेला गलका आणि तिच्या अंगाला बसलेला प्रचंड हिसका. बेशुद्ध पडलेली अमिता दुसऱ्या दिवशी सकाळी थेट शुद्धीवर आली होती, हॉस्पिटलच्या बेडवर. आई संततधार रडत होती. बाबा हाताच्या मुठी वळवत चिडून फेऱ्या मारत होते. डोळे उघडल्यापासून गप्प राहून आई बाबांचं फक्त ऐकत होती अमिता निस्तेज डोळ्यांनी. आई बाबा दिसले होते अमिताला, पण अमर आणि त्याचा लेख अनय. अमर तर आपल्याला माफ करणं शक्यच नाही, पण कळत्या वयात येऊ पाहणारा आपला लेखही तुटेल का आता आपल्यापासून. दोघेही दिसले नाहीत अजिबात, ना त्यांच्या असण्याची चावूलही लागली आहे. ह्या विचारांच्या कल्लोळात अमिता असताना एक सिस्टर आली रूममध्ये इंजेक्शन द्यायला. तिला, कैसे है मॅडम आप ट्रेन के सामने खडे रहकर भी बच गई, लेकिन वो नहीं बच पाया. कल शाम को घर जाते टाइम एक आदमी आया ट्रेन के नीचे, ठीक ठाक कपड़े थे, सुना के किसी को बचाते हुए खुद मर गया बेचारा. बहुत टाइम तक गाड़ी अटकी थी हमारी, मैं एक घंटा देर से पहुंची घर तो बच्चा परेशान हुआ मेरा. वो आदमी तो अभी भी घर नहीं पहुंचा होगा, क्या हुआ होगा उसके घर पे. अचानक आठवलं अमिताला तिच्या बाबांचं वाक्य, कशाला यायला हवं होतं वाचवायला अमर रावणीमध्ये. म्हणजे अमरनी मला वाचवलं आणि स्वतः तो ओह नो म्हणून तो दिसला नाहीये का मला सकाळपासून. इंजेक्शन द्यायला जवळ आलेल्या नर्सला अमिताने ढकललं आणि बेफाम पळत ती दरवाजा उघडून बाहेर गेली. बाहेरच्या बाकावर रडत बसलेल्या तिच्या आईच्या खांद्यांना पकडत ते गदागदा हलवत विचारलं तिने अमरबद्दल. आईच्या बाजूला बसलेल्या बाबांकडे बघून हात जोडत रडत विचारलं तिने त्यांनाही अमरबद्दल. त्या दोघांकडूनही न आलेल्या उत्तराने अमिता कोसळ्याच्याच बेतात होती की एक हात विसावला खांद्यावर तिच्या. खूप ओळखीचा होता स्पर्श तो. प्रचंड विश्वासार्हता असणारा, आपल्या एखाद्या बद्दलची काळजी मोकळेपणाने व्यक्त करणारा असा. हो, अमर होता उभा अमिताच्या मागे. तिच्याकडे बघत सावळासा मध्यम उंचीचा, डोक्यावरचे केस विरळ होत चाललेला, कपड्यातून घामाचा मंद असा दर्प येणारा, पण तरीही फक्त तिचाच असलेला अमर तिची काळजी घेणारा, तिच्यातील स्त्रीत्वाचा यथोचित मान राखणारा, मुख्य म्हणजे तिला मादी नाही तर स्त्री समजणारा अमर. अमिताला प्रचंड हायस वाटलं अमरकडे बघून. म्हणजे नर्स आपल्याला बाय कोइन्सिडन्स काल संध्याकाळी झालेल्या कुठल्याशा वेगळ्याच अपघाताबद्दल सांगत होती तर, हे मनात येत आवेगाने मिठी मारली अमिताने अमरला. पाहणावर आली अमिता मिनिटाभरातच विलग होत अमरपासून. वाहत्या डोळ्यांनीच ती जोडू पाहत असलेले हात अर्ध्यावरच अडवले अमरने आणि हळू आवाजात बोलला तिला, इथे कोणालाही काहीही माहीत नाहीये, अनयलाही नाही. तुझी चिठ्ठी वाचून मी फाडून टाकली होती. तू आत रूममध्ये जा, औषध उपचार कर, तुला संध्याकाळी डिस्चार्ज मिळणार आहे, आपण एकत्रच जाऊ घरी. अनय तुझी कालपासून वाट बघतोय, काहीही विचारू नकोस आता, काही बोलू नकोस, फक्त घरी येताना मनावरचं हे ओझं इथेच सोडून ये. एकदा झालेली चूक उमगून तिचा चकवा न होऊ देता, त्यात न अडकता बाहेर आली आहेस तू, हे कमी महत्वाचं नाहीये माझ्यासाठी. आणि आपल्यातलं नातं सामान्य राहणं, निदान आपण ते तसं भासवणं खूप महत्वाचं आहे आपल्या मुलासाठी. अमरने सासूबाईंकडे पाहत मान हलवली. त्या जागेवरून उठत आत घेऊन जाऊ लागल्या अमिताला. जाता जाता पुन्हा पाहिलं अमिताने वळून अमरकडे, तर तो अगदीच कोरड्या डोळ्यांनी बघत होता तिच्याकडे. चर्र झालं काळजात अमिताच्या, त्याच्या त्या मगाच्या स्पर्शातील नि आत्ताच्या ह्या नजरेतील विरोधाभास जाणवून आणि थरथरली ती आठवून त्याचं ते शेवटचं वाक्य, आपल्यातलं नातं सामान्य राहणं, निदान आपण ते तसं भासवणं. कळून चुकलं होतं अमिताला एव्हाना की तिच्याकडून घडलेल्या अपराधाच्या ओझ्यापेक्षा
अमरने आत्ता आईबाबांसमोर आपल्यावर केलेल्या उपकाराचं आणि यापुढे कायमच लेखासमोर तो आपल्यावर करणाऱ्या कृतज्ञतेचं ओझ वजनात कायमच जास्त भरणार होतं आणि हे कधीच अनलोड करता न येणार ओझ यापुढे सतत व्हावं लागणार होतं तिला तिच्या आत्म्यावर आजन्म। मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका।